Hey guys, this is Nick and you are watching Eat Street. So today we are at Kalyan and Kalyan have their own street food. So check this out. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय हुसेन भाई शरदवालाच्या दुकानासमोर. तर आता बघू आपल्या इथे काय काय खायला भेटतं, किती प्रकारची व्हरायटी आहे, तर बघूया. तो सर आपका नाम बताइए. मेरा नाम है हुसैन शेख. तो सर आपका दुकान कब से चालू है? मेरे को हो गए 32 साल. 32 साल जी. तो आपके दुकान में क्या क्या वैरायटी है और क्या क्या मिलता है? पहले देखो अपने यहाँ तो सस्ता ही है, ऑरेंज है, काला खट्टा है, नींबू, ये सब 10-10 रुपये वाली. बाकी उससे हाई क्वालिटी फिर मतलब ज़्यादा जो महंगा है फिर वो है फ्रूट. जैसा 30 वाला है, 50 वाला है, 40 वाला है और 20 वाला है. अच्छा. तो ज़्यादा चल के अपना 50 वाला ज़्यादा चलता है. अच्छा. ये लोग लंबे से लोग खाने के लिए आते हैं. तो आपके फ्रूट बॉल में कौन सा वैरायटी मिलता है और कितने रुपए स्टार्ट होता है और सबसे महंगा वाला कौन सा है? सबसे महंगा तो सिर्फ 50 वाला ही है. अच्छा. सबसे महंगा 50 वाला. अच्छा. और पार्सल में लेंगे तो 80 वाला है और 50 वाला है. अच्छा. पार्सल में अलग है क्या? हाँ, पार्सल में अलग है. और फ्रूट के अंदर जैसे मैंगो है, चॉकलेट है, बटर स्कॉच है और पिस्ता है. अच्छा. ऐसे 4-5 वेराइटी इसके अंदर है. ज़्यादा करके हमारे पास में बटर स्कॉच, मैंगो और पिस्ता वगैरह ज़्यादा चलता है. अच्छा है. तो आज हम लोग को कौन सा फ्रूट बॉल खिलाओगे? आप लोग को मैं खिलाऊंगा मिक्स फ्रूट खिलाऊंगा. ठीक है, चलेगा. चलो. ओके. तर मित्रांनो, आता आपल्याला आपला फ्रूट बॉल भेटला आहे. तुम्ही बघू शकता किती प्रकारचे फ्रूट टाकले. सगळे फ्रेश फ्रूट्स टाकलेत त्यांनी आतापर्यंत आणि ड्राय फ्रूट्स पण टाकलेत त्यांनी. तुम्ही बघू शकता किती बाउल भरलेला आहे. त्यात त्यांनी दूध टाकलं, त्यांनी त्यात केळी वगैरे अशा प्रत्येक प्रकारचे फ्रूट्स टाकलेत त्यांनी. आणि 50 रुपयात एकदम वर्थ आहे. एकदम रिफ्रेशिंग वाटतंय. खरंच तुम्ही नक्की आहे ते नक्की व्हिजिट करा. खूप चांगलं आहे. आता मी टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो याचं काय रिॲक्शन आहे. एक नंबर. खरंच खूप भारी आहे. आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल ना तर सुभाषबाईंच्या समोर हुसेन भाई शरबतवाल्याचं स्टॉल आहे आणि या जागेचं लोकेशन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे आणि हुसेन भाईचा नंबरही तुम्हाला दिला आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर नक्की व्हिजिट करा. इकडे खूप भारी जागा आहे आणि 50 रुपीजमध्ये तुम्हाला एवढं चांगलं मिक्स फ्रूट बॉल भेटतो. खाऊन एकदम डिलिशियस आहे. आम्ही स्वतः टेस्ट केली. तुम्ही पण नक्की या. आणि मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. तर एक लाईक करा, या व्हिडिओला एक शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला, ज्याचं नाव आहे ईट स्ट्रीट. तोपर्यंत स्टे ट्यून.